महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 बातम्या पाहण्यासाठी न्यूज G9 चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृती दिनानिमित्ताने अंजनगाव शहरातील विठ्ठल मंदिर संस्थान या ठिकाणी प्राध्यापक दिलीप सोळंके सर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं होतं। शहरातील तसंच परिसरातील विविध सामाजिक संघटना तसंच सेवाभावी संघटना यांच्या संयुक्त विद्यमान हा व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केला होता। प्राध्यापक सोळंके सरांनी आपल्या व्याख्यानातून बहुजन समाजातील संत व महात्मा ज्योतिराव फुले यांचं बहुजन समाजासाठी असलेलं योगदान याची व्याख्यानातून मांडणी केली। जन्मापासून म्हणजे मोठं मांस झालं म्हणून तो मोठं मांस खाणारा वर्ग कोणत्या दोन जास्त माहित आहे, एक एसी समाज आहे आणि दुसरा मुसलमान समाज आहे। काऊन या दोन वर्गात जास्त आहे? याच्यावर बहिष्कार टाकला होता। हे मुसलमान म्हणजे जुने आपल्या देशातले शुक्र आणि शुक्र आहेत, यांना इतकं उपाशी ठेवलं खाण्यासाठी काही शिल्लक ठेवलं नाही। एकच मार्ग शिल्लक ठेवला, गावातलं जनावरांना ओढून दे त्याचं मांस खाय तू। आणि ज्या वेळेस मुसलमान धर्म भारतात आला त्याची सुटी सुटी ही विचारक्रम पंथ आला आणि सुटी पंथातल्या संतांनी गाण्यातून भजनातून जो यांना आनंद आणि समता दिला, ज्यांना देवळात येत नव्हतं सुटी संत बाजूला सोबत बसवायचे ईश्वराच्या भक्तीमध्ये त्यांना तल्लीन व्हायचं, हा नवा नवा साक्षात्कार देशातल्या आपल्या अतिशुद्रांना झाला। म्हणून याच देशातल्या भरमसाठ शुद्रांनी मुसलमान धर्मामध्ये प्रवेश केला। म्हणून सवयी सारखं तुम्हाला दिसत असतील त्याचं कारण हे आहे। या पद्धतीनं हा जो मुद्दा होता कोणता लोक मुद्दा होता बेसिक, मी तिकडे घुसल्यामुळे बेसिकचा काय शिकवत होता आपला बाबासाहेब, हा बाबासाहेब थँक्यू प्रयोग। दुसरा मुद्दा बाबासाहेबांनी हा मांडला की मोहम्मद पैगंबरानं सामाजिक प्रबोधन केलं। मोहम्मद पैगंबरानं सामाजिक जो प्रशिक्षित नव्हता तो प्रबोधन करणारा होता, त्यानं मुसलमान कंट्रीमध्ये त्यानं सामाजिक प्रबोधन केलं, त्याच्यावर मुसलमानांच्या राज्यक्रांत निर्माण झाले आणि त्या काही काळ टिकल्या। गुरु नानकाच्या सामाजिक प्रबोधनावर शिखांचे राज्यक्रांत झाले आणि निर्माण झाले आणि त्या काही काळ टिकल्या। गौतम बुद्धाच्या सामाजिक प्रबोधनावर चंद्रगुप्त मौर्यांचं राज्य निर्माण झालं ते काही काळ टिकलं। आणि तिथून बाबासाहेब महाराष्ट्रात येतात आणि म्हणतात संतांच्या सामाजिक प्रबोधनावर शिवाजींचं राज्य निर्माण झालं, कारण शिवाजीला सामाजिक पार्श्वभूमी तयार करून देण्याचं सगळ्यात मोठं काम कोणतं असतं तर ते संतांनी केलं। म्हणून तर शिवाजीने सगळ्या जाती धर्मातल्या माणसं लढासाठी म्हटलेत ना, हा कुणबीन मराठा हा वादच नाही आहे, असा सगळा घोळा आपल्या समाजाला माहितच नाही। थेट शेती करायची आणि थेट लढाईवर जायची, लढाई आले का लढाईवर, लढाई संपली का वावरावर। पण काही लोक असे राहिले नाही त्यातले 90% वावरात गेले, 10% मग शिवाजी सोबत राहा काय चक्र मारत झाले इकडे तिकडे, त्याच्यापेक्षा आता वावराचं निघून जाते तिकडे मग काही। या कार्यक्रमाचं आयोजन प्रवीण पेटकर, लोकसंवाद सामाजिक परिषद, ललित डेपे, कर्मयोगी फाउंडेशन महाराष्ट्र, डॉक्टर श्याम नेमाडे, भारतीय बारी समाज, श्रीकांत नाथे, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, स्वप्नील बोबडे, महात्मा फुले ब्रिगेड, विजय राय बोले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान, मनोज मेळे, सम्राट स्पोर्टिंग क्लब, संजय वागुडे, अखिल भारतीय रेडिओ श्रोता महासंघ, समीरबाई हजरत, टिपू सुलतान मेमोरियल फाउंडेशन, विपुल नाथे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, गजानन कवीटकर, माळीस महासंघ महाराष्ट्र, सूरज पवार, क्रांतिज्योती ब्रिगेड, बाळासाहेब गोंडचवर, मराठा सेवा संघ, स्वाती मानकर, जिजाऊ ब्रिगेड, शरद कडू, संभाजी ब्रिगेड, अनिल वरेकर, महात्मा फुले बौद्धिशीय संस्था, वैभव खारोडे, माझा मित्र परिवार, सुरेश आकर्ते, राजमाता अहिल्या ब्रिगेड, अनिल खलोकर, फुले शाहू आंबेडकर विचार मंच, संगीतामेन, लोकजागर संघटना व या सर्व सामाजिक संघटनांनी आयोजित केलं होतं। कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर MR पाटील हे होते, तर संचालन निलेश ढगे, प्रास्ताविक गजानन कवीटकर, व्याख्याता परिचय प्रवीण पेटकर व आभार ललित ढेपे यांनी मानले। कार्यक्रमाला देविदास नेमाडे, डॉक्टर राजेंद्र कोकाटे, प्रेम बोके, मुजीब सर तसंच बरीच मान्यवर मंडळी उपस्थित होती। विशेष करून या कार्यक्रमात महिलांची तसंच मुस्लिम समाजाची उपस्थिती लक्षणीय होती। कार्यक्रमाची यशस्वीतेकरता प्रल्हाद आवंडकर, विक्रम सातपुते, बंटी मोहरे, सागर खेडकर, नामदेव रेखाते, अमोल हाडोळे, मधुर जाधव, सुकेश अडगोकर, अविनाश रेखाते, जीवन बोडखे, गजानन कातोरे, अनुराग कवीटकर, प्रशांत दाभाडे, मंगेश पाटील, राजेश आसवार, राजेंद्र पाटील, योगेश थोरात या सर्वांनी सहकार्य केला। न्यूज 9 मार्चसाठी प्रतिनिधी सुधाकर टिपरे, अमरावती।